आज मी करणार आहे चवीला छान लागणारे आणि झटपट होणारे राजगिरा पिठाचे धिरडे। इथे मी एक मोठी वाटी राजगिरा पीठ घेतले। त्यामध्ये मी घेते 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा साखर, चवीनुसार थोडंसं मीठ आणि हे इथे घेते मी अर्धा कप ताक। धिरडे करताना ताकाचा वापर जरूर करा, त्या ताकाच्या आंबटपणामुळे हे धिरड्याची चव एकदम अप्रतिम लागते। ताकाने जेवढं भिजवता येईल तेवढं पीठ हे भिजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडासा पाण्याचा वापर करून हे पीठ जसं आपण डोस्याला पीठ तयार करतो तसं हे पीठ मिश्रण तयार करून घ्यायचं। त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर आणि कांदा जो उभा चिरलेला आहे आणि पातळ असा चिरलेला आहे तो घेते। हे मिश्रण आपलं तयार आहे। आता गरम तव्यावरती थोडंसं तेल टाकून पळीच्या साहाय्याने हे मिश्रण त्या तव्यावरती पसरवून घ्यायचं। एका साईडने हा चांगला गरम झाला की वरून थोडंसं तेल टाकून दुसऱ्या साईडने पलटी करून दोन्ही साईडने हा धिरडा मस्त असा गरम तव्यावरती कुरकुरीत असा भाजून घ्यायचा। दोन्ही साईडने हा भाजून घेतल्यानंतर तयार आहे हा जाळीदार मस्त अशा चवीला लागणारा धिरडा। आणि ह्या धिरड्याची चव आपल्याला अजून वाढवायची असेल तर त्यासाठी लागेल आपल्याला मस्त अशी चटकदार चटणी। तर त्याच्यासाठी मी इथे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, लसूण, मीठ आणि कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर, हिरवी मिरची या सगळ्यांची मस्त अशी चटणी बनवायची आणि ह्या चटणीबरोबर धिरडे खाण्याची मजा घ्यायची। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा।